नमस्कार. आज आपण बनवणार आहोत कोकणातील पारंपरिक कोंबडी वड्याची भाजणी. हे वडे गौरीला, वौसा, गटारी या सणांसाठी सुद्धा बनवले जातात. चला तर मग कृतीकडे वळूया. भाजणीसाठी लागणारं आपण साहित्य बघूया. हे मी तांदूळ, असे जाडे तांदूळ असतात ना, ते स्वच्छ धुवून 2 दिवस पंख्याखाली वाळवून घेतलेले आहेत. आणि त्याला आपण ना 1/2 किलो गहू लागणार आहेत, 1/2 किलो ज्वारी, 1/2 किलो उडदाची डाळ, 100 ग्रॅम चणा डाळ, 50 ग्रॅम धने, 50 ग्रॅम बडीशेप आणि 50 ग्रॅम मेथी. हे सर्व साहित्य आपल्या 2 किलो पिठासाठी आहे. आता आपण हे 3 साहित्य फक्त आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. तो आपला पॅन गरम झालेला आहे आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. आता आपण पहिली मेथी भाजून घेऊया. आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, थोडी अशी गरम होईपर्यंत, सुगंध येईपर्यंतच आपण भाजायची आहे. करपू द्यायची नाही, सतत आपण असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, मेथी आपली भाजून झालेली आहे, जास्त करपवायची नाही आहे, आपला सुगंध येईपर्यंत भाजायची आहे. बघा, आपण एका डिशमध्ये थंड करण्यासाठी ठेवूया. आता बडीशेप आपण भाजून घेऊया. ते पण अशीच आपण सुगंध येईपर्यंत भाजायचे आहे, करपवायची नाही आहे. आणि प्रत्येक गावाची पद्धत वेगवेगळी असते वडे करण्याची, भाजणीची. काही आपल्या गावी ज्वारी पण थोडं भाजून घेतात, तांदूळ भाजतात, चणा डाळ पण भाजतात, पण आमच्या इथे एवढंच भाजतात. तसंच मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. हे बघा, आता आपली बडीशेप पण छान भाजून झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण हे धणे पण असेच भाजून घेऊया. आपले धणे सुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घरघंटीवरून जाडसर असं दळून आणायचं आहे. अशा प्रकारे आपण वड्याचं पीठ दळून आणलेलं आहे. वडे करताना पीठ नेहमी चाळून घ्यायचं आहे. आता मी इथे 2 वाट्या पीठ घेतलंय, तर आपण चवीपुरतं मीठ टाकूया. पिठामध्ये टाकायसाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये उकळलेलं पाणी आपण असं थोडं थोडं टाकून चमच्याने असं ढवळायचं आहे. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही आहे, पीठ सुकेल एवढं टाकायचं आहे. हे बघा, परत आपल्याला मळताना थोडंसं पाणी लागणार आहे ना, मग गरम पाणी आपण असं थोडं टाकायचं आहे. हे बघा, पीठ भिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे. आणि चांगलं असं व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आणि हे थोडं थंड झाल्यानंतर आपण पीठ मळून घेणार आहोत. आता हे थोडं थंड होऊन दे. आता आपलं पीठ थंड झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं असं पाणी घेऊन घट्ट असं मळून घेऊया. एकदम पाणी जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे. आणि असं आपण घट्ट थोडं मळून घेऊया. आपण दळून ठेवलेलं पीठ फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात घालून ठेवलं तर आपलं पीठ वड्याचं 6 महिनेपर्यंत व्यवस्थित टिकू शकतं आणि आपल्याला हवे तेव्हा पिठाचे वडे बनवू शकतो. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, असं घट्ट एवढं असं मळून ठेवायचं आहे. आणि आपण ना, मी एक कॉटनचा रुमाल घेतला आहे घट्ट पाण्यामध्ये भिजवून. हे बघा, घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि तो आपण असा पिठावरती झाकून ठेवायचा आहे. आणि आपण आता हा 1 तास पीठ असं झाकून ठेवणार आहे.
आता आपला 1 तास झालेला आहे. आता आपण बघूया. हे बघा आपलं वड्याचं पीठ छान नरम झालेलं आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून आपण मळून घेऊया. बघा मस्त नरम फुगून आलंय पीठ. पीठ मळून आपलं आता झालेलं आहे. तर आपण आता ना हाताला असं तेल लावून छोटे असे गोळे घ्यायचे आहेत आणि गोळे करून घेऊया. आपल्याला हवं ते आकाराचे गोळे करायचे आहेत. लहान मोठे आपल्याला वडे हवे आहेत ना तसे गोळे तर प्रमाण पिठाचं घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी सर्व गोळे करून घेणार आहे. वडे थापायसाठी ते मी एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे. त्या कागदाला ना आपण असं तेल लावायचं आहे प्लास्टिक याला कागदाला आणि असा गोळा ठेवून हाताला थोडं तेल लावून असं आपण वडं बोटाने थापायचं आहे. जास्त वडा पातळ बनवायचा नाही आहे, मग वडा आपला फुगणार नाही. मीडियम थोडा ठेवायचा आहे. बघा आपल्याला लहान मोठे हवे असतील त्या आकाराचे आपण वडे बनवून घ्यायचे आहेत. हा बघा एवढ्या याचा साईजचा असा मीडियम साईजचा थापून घ्यायचा आहे. जास्त पातळ थापायचा नाही आहे. अशा प्रकारे आपण असे 2-3 वडे तयार करून घ्यायचे आहेत आणि तळायचे आहेत. एकाच वेळी जास्त वडे थापून ठेवायचे नाही आहेत. मी एका कढईत तेल तापत ठेवले होते. तेल आपलं आता छान तापलेलं आहे. आता आपण त्यात वडा सोडूया. ही आपली थापलेली बाजू आहे ना ती खाली टाकायची आहे. हे बघा आणि गॅस मीडियम ठेवायची आहे. हे बघा थोडा वडा वरती आला ना कसं साईडून आपण थोडा थोडा दाबत जायचं आहे. हे बघा म्हणजे आपला वडा छान फुगतो. खालून थोडा लालसर झाल्यानंतर आपण परतायचं आहे. हे बघा मस्त फुगलाय वडा. हे बघा दोन्ही बाजूने छान भाजले. आता आपण दुसरा वडा पण तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी स्वाद भोजन विथ स्मिताला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.